तुकाराम मुंडे यांचा जन्म 1975चा आहे. म्हणजे त्यांची सरकारी सेवा अजून 10 वर्ष बाकी आहे. जर हे सरकार खरोखरच जनतेचं असतं तर पुढच्या 10 वर्षात त्यांना सहकार, साखर, कृषी आणि शिक्षण या खात्यांवर प्रत्येकी 2 वर्ष काम करून दिलं असतं. अख्खा महाराष्ट्र बदलून टाकण्याची हुशारी आणि ताकद या एका माणसात नक्कीच आहे. पण हे असं कधीच होणार नाही. आपण लोक किती भाबडे आहोत ना. सोशल मीडियावर सध्या कमेंट्सचा पूर आलाय. लोक हात जोडून विनंत्या करतायत की तुकाराम मुंडेंची बदली करू नका, त्यांना एफडीए मध्येच राहू द्या. मंत्री महोदय अगदी कोरड्या चेहऱ्याने सांगतायत की त्यांची बदली होणार नाही. पण आपण हे विसरतोय की बदली होणं हा सरकारी नोकरीचा नियमच आहे. आणि मुंडेंचा इतिहास पाहिला तर त्यांना कायद्याने दिलेला 3 वर्षाचा कार्यकाळ कोणत्याही ठिकाणी कधीच पूर्ण करून दिला जात नाही आणि त्यामुळं आज ना उद्या त्यांची बदली होणारच हे ठरलेलं आहे. पण खरा प्रश्न हा नाहीच आहे. खरा प्रश्न हा आहे की समजा उद्या त्यांची बदली झालीच तर सरकार त्यांना कृषी आयुक्त म्हणून पाठवेल का? आपला शेतकरी दरवर्षी बोगस बियाणं आणि खतांच्या साठेबाजीनं होरपळतोय. या खत कंपन्यांच्या मागे कोणाचे आशीर्वाद आहे हे तुम्हालाही माहिती आहे. विचार करा, जर मुंढे कृषी आयुक्त झाले तर ते नियमांचं पुस्तक काढतील. बोगस कंपन्यांचे कारखाने एका रात्रीत सील होतील. पुढाऱ्यांच्या मर्जीतले कंत्राटदारांचे बोगस दावे कचऱ्याच्या डब्यात जातील. शेतकऱ्यांचा फायदा होईल. पण पुढाऱ्यांच्या खत आणि बियाण्यांच्या बाजारपेठेची वाट लागेल. त्यांची आर्थिक साखळी तुटेल. सरकार त्यांना तिथं पाठवणार नाही. ठीक आहे, कृषी विभाग सोडा. समजा त्यांची बदली धर्मदाय आयुक्त म्हणून झाली तर राज्यातली अब्जावधीची मंदिरं, देवस्थानं, मोठे ट्रस्ट आणि आलिशान खाजगी हॉस्पिटल पुढाऱ्यांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात आहेत. मुंडे तिथे गेले ना तर प्रत्येक पैशाचा आणि देणगीचा हिशोब मागतील. खासगी हॉस्पिटलमधल्या गरिबांसाठी राखीव असलेले बेड पुढाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या ऐवजी खऱ्या गरजू रुग्णांना मिळतील. पुढाऱ्यांची देवस्थानांवरची वर्षानुवर्षाची मक्तेदारी संपेल. सरकार त्यांना तिथंही पाठवणार नाही. साखर आयुक्त, शिक्षण आयुक्त आणि संपूर्ण ग्रामीण महाराष्ट्राचा कणा असलेला सहकार विभाग या अशा जागा आहेत जिथे सामान्य जनता नसते. तिथे थेट पुढाऱ्यांचे स्वतःचे कारखाने, बँका, पतसंस्था आणि अनुदान घेणाऱ्या अनेक बोगस शिक्षण संस्था असतात. महापालिकेत असताना मुंडेंच्या निर्णयांनी पुढाऱ्यांच्या व्होट बँकेला त्रास होत होता. पण या संस्थात्मक खात्यांमध्ये जर मुंडे पुढे आले, मुंडे यांची नेमणूक जर झाली तर पुढाऱ्यांचे थेट घरचे खिसे रिकामे होतील. त्यांच्या साम्राज्याला धक्का बसेल. तुम्हाला आठवत आहे का, नुकतीच त्यांची दिव्यांग कल्याण विभागात बदली झाली होती, जिथे बोगस संस्थांचा खेळ चालतो. मुंडेंनी पाऊल ठेवताच तिथल्या बोगस संस्थांचे धाबे दणाणले आणि अवघ्या काही दिवसातच त्यांना तिथून शांतपणे बाजूला करण्यात आले. मुंडे हे 1975चे आहेत. म्हणजेच त्यांची सरकारी सेवा अजून 10 वर्ष बाकी आहे. जर हे सरकार खरोखरच जनतेचं असेल तर पुढच्या 10 वर्षात त्यांना सहकार, साखर, कृषी आणि शिक्षण या खात्यांवर प्रत्येकी 2 वर्ष जर काम करून दिलं ना तर अख्खा महाराष्ट्र बदलून टाकण्याची हुशारी आणि ताकद या एका माणसामध्ये नक्कीच आहे. पण हे असं कधीच होणार नाही. कारण आपण फक्त कमेंट बॉक्समध्ये लिहू शकतो त्यांची बदली करू नका. आपला दबाव इतका हातबल आणि उदास आहे की सरकारला त्याची कधी भीतीच वाटत नाही. आपण कधी एकत्र येऊन रस्त्यावर उतरून ही मागणी लावून धरणारच नाही की आमच्या मुलांच्या भविष्यासाठी मुंडेंना शिक्षण विभागात पाठवा, आमच्या शेतकऱ्यांसाठी त्यांना कृषी किंवा सहकार विभागात पाठवा. नेते सुरक्षित आहेत कारण आपली हातबलता त्यांना ठाऊक आहे. मुंडेंची बदली तर होणारच. भले ते पूर्ण काळ करतील, पण ती अशाच ठिकाणी होईल जिथे पुढाऱ्यांच्या घरच्या तिजोरीला धक्का लागणार नाही. बाकी आपण कमेंट्स करत राहू आणि व्यवस्था ही अशीच चालत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.